नमस्कार सर्वांना, सत्य मुंडे टेक या चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. चला तर आज आपण पाहणार आहोत मुख्यमंत्री ग्रामीण पशुधन उद्योजकता योजनेमध्ये शेळी मेंढीसाठी अनुदान योजना काय आहे, त्यामध्ये जे आहे नियम व अटी शर्ती काय आहेत, पात्रता काय आहे, कागदपत्रे काय लागणार आहेत, अर्ज कोठे करायचा आहे, त्याची संपूर्ण माहिती जी आहे ती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी जे अनुदान तुम्हाला SC ST असाल तर 8,53,915 रुपयाचा लाभ मिळणार आहे. सर्वसाधारण गटासाठी किती आहे व संपूर्ण जे लोन फाईल आहे ती किती होणार आहे त्याची संपूर्ण जी माहिती आहे ती शासकीय परिपत्रक काय आहे, परिपत्रकाच्या आधारे आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ जो आहे तो संपूर्ण पाहावा. जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. चला तर काय शासकीय परिपत्रक आहे ते आपण पाहूया. महाराष्ट्र शासनामार्फत हे शासकीय परिपत्रक आलेलं आहे. तर कृषी पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग या विभागामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री ग्रामीण पशुधन उद्योजकता योजना राज्यस्तरीय योजना आहे. तर यामध्ये जे आहे तुम्हाला जे आहे 50 शेळी आणि 5 बोकड किंवा 50 मेंढी प्लस 5 मेंढे असा जो आहे संपूर्ण प्रोजेक्ट आहे. तर यासाठी तुम्हाला अनुदान किती आहे, काय त्याची संपूर्ण माहिती जी आहे ते आपण पाहूया. तर याच्यामध्ये 50 प्लस 5 म्हणजे 50 शेळी, 5 बोकड तर 50 मेंढी किंवा 5 मेंढे असा जो आहे तो प्रोजेक्ट आहे. तर यासाठी तुम्हाला शेळी मेंढी गट 3 वर्षाचा विमा, शेड व साधन सामग्री याच्या मार्फत देण्यात येणार आहे. तर लाभार्थी कोण आहे, त्यामध्ये सर्व प्रवर्गातील अल्पभूधारक महिला बचत गट यासाठी पात्र आहेत. तर लाभार्थ्याचे निकष काय आहेत, तर सर्वसाधारण प्रवर्ग, अनुसूचित जाती, अनुसूचित जमातीमधील लाभार्थी जे आहेत ती संपूर्ण यामध्ये असणार आहेत. तर अत्यल्प भूधारक 1 हेक्टर पर्यंत भूधारक, अल्पभूधारक 1 ते 2 हेक्टर पर्यंत भूधारक, वन हक्कधारक, महिला बचत गटातील लाभार्थी. तर यामध्ये जे आहे दिव्यांगांसाठी 5% व महिलांना 30% आरक्षण जे आहे ते आरक्षित ठेवण्यात आलेलं आहे. तर यामध्ये पात्रता काय असणार आहे, तर लाभार्थ्याकडे जे आहे स्वतःच्या मालकीची किंवा 5 वर्ष नोंदणीकृत भाडेपट्टा, 1 एकर स्वतःची जमीन किंवा 5 वर्षासाठी भाडेपट्टा करारावरती जी आहे घेतलेली असणे आवश्यक आहे. पण ही जी आहे ती वन हक्कधारकांना ही अट लागू राहणार नाही. ही अट जी आहे ती वन हक्कधारकांना लागू राहणार नाही. तर पशुपालन दुग्ध व्यवसायाचे शासकीय निमशासकीय संस्थेचे प्रशिक्षण घेतलेलं जे सर्टिफिकेट आहे, प्रमाणपत्र आहे, ते तुमच्याकडे असणं अत्यंत आवश्यक असणार आहे. किंवा 2 वर्षाचा शेळी मेंढी व्यवसायाचा अनुभव असणं सुद्धा तुमच्याकडे गरजेचं आहे. तर प्रकल्पाची किंमत आहे ती कशी आहे ती पाहूया आपण. प्रकल्पाची किंमत तर 50 प्लस 5 शेळी मेंढी, शेळी आणि मेंढीची जी किंमत आहे ती दोन्हीची एकच ठेवण्यात आलेली आहे. शेळी असेल, मेंढी असेल, बोकडा असेल किंवा मेंढा असेल, तर सर्वांची किंमत जी आहे ती शेळी मेंढी ही एकच आहे. पशुधन खरेदीसाठी प्रति शेळी मेंढीसाठी 12,000 रुपये भेटणार आहेत. बोकड मेंढासाठी 15,000 रुपये भेटणार आहेत. प्रमाणे या गटाची किंमत आहे 6,75,000 रुपये. म्हणजे पशुधन खरेदीसाठी तुम्हाला 6,75,000चं जे आहे ती रक्कम मिळणार आहे. 3 वर्षाचा विमा तुम्हाला काढावा लागणार आहे. तर 1,01,554 रुपये जे आहे तो तुम्हाला 3 वर्षाच्या विम्यासाठी लागणार आहे. तर अधिकचा तुम्हाला GST जो काय असेल तो तुम्हाला पे करावा लागेल. शेड निर्मितीसाठी तुम्हाला 2 लाख रुपये मिळणार आहे. कडबा कुटी यंत्रासाठी 30,000 रुपये जो निधी आहे तो आहे. आणि सोलार जे आहे, सोलार तुम्हाला 3 किलोवॅटचं 1,32,000चं जे आहे सोलार तुम्हाला बसवावं लागणार आहे. तर असे एकूण जी आहे अनुदानाची प्रकल्पाची जी रक्कम आहे ती आहे 11,38,554 रुपयाचं जे आहे ते संपूर्ण हा प्रोजेक्ट प्रकल्प जो आहे तो आहे. तर यामध्ये जे अनुदानाचे स्वरूप कशा प्रकारे आहे ते आपण पाहूया. तर सर्वसाधारण लाभार्थ्यांना 50% जे आहे यामध्ये सबसिडी दिल्या जाणार आहे. तर 5,69,277 रुपयाचं जे आहे लाभ अनुदान स्वरूपामध्ये लाभार्थ्याला देण्यात येणार आहे. तर अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील लाभार्थ्यांना 75% जे आहे ते अनुदान आहे. SC ST साठी 75% जे आहे ते अनुदान आहे. त्यांच्यासाठी 8,53,915 रुपयाचं जे आहे ते अनुदान दिल्या जाणार आहे. आणि सर्वसाधारण गटातील सर्व जे लाभार्थी असतील त्यांच्यासाठी 5,69,277 रुपयाचं अनुदान दिल्या जाणार आहे.
आणि हे अनुदान जे आहे ते लाभार्थ्याला 2 टप्प्यामध्ये दिलं जाणार आहे. एकूण अनुदान 50% जी रक्कम आहे ती सुरुवातीला तुम्हाला जे लाभार्थ्यानं शेड निर्मिती तसेच साधन सामुग्री खरेदी केल्यानंतर देय राहील. म्हणजे सुरुवातीला तुम्ही शेड आणि बाकीचं जे आहे कडबाकुटी असेल, सोलार असेल, ही सर्व खरेदी केल्यानंतर तुम्हाला 50% जे रक्कम आहे ती दिली जाणार आहे. आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये जी 50% तुम्हाला रक्कम मिळणार आहे ती अनुदान शेळी मेंढी गट खरेदीनंतर देण्यात येणार आहे. शेळी मेंढी खरेदी केल्यानंतर तुम्हाला ती 50% रक्कम जी आहे ती दिली जाणार आहे. तर यासाठी आवश्यक कागदपत्रे तुमच्याकडे काय असणे गरजेचे आहे ते आपण पाहूया. तर स्वतःच्या नावे 7/12 उतारा किंवा किमान 5 वर्षाचा भाडेपट्टा नोंदणीकृत करारनामा असायला हवा. तर वन हक्क जमीनधारकांसाठी 7/12 उतार्यावर इतर अधिकार मध्ये नोंद किंवा जिल्हाधिकारी यांच्याकडून प्राप्त झालेली अनुसूचित जे प्रमाणपत्र आवश्यक आहे. पशुपालन व्यवसायाचे शासकीय निमशासकीय संस्थेचे प्रशिक्षण प्रमाणपत्र अर्ज करताना प्रशिक्षण प्रमाणपत्र नसल्यास अनुदानाचा लाभ घेण्यापूर्वी तुम्हाला प्रशिक्षण सर्टिफिकेट देणे गरजेचं आहे. तर त्यासाठी ऍप्लिकेशन करताना तुम्हाला तुमचं हमीपत्र देणे अत्यंत आवश्यक आहे. तर दिव्यांगासाठी जर अर्ज करीत असतील दिव्यांग तर त्यांच्याकरिता UDID प्रमाणपत्र त्यांच्याकडे असणे आवश्यक आहे. जर UDID प्रमाणपत्र जर असेल तरच ते ऍप्लिकेशन करू शकणार आहेत दिव्यांग. आणि बचत गट मार्फत जर ऍप्लिकेशन करणारे असतील तर त्यांच्याकडे बचत गटाचे सदस्यत्व प्रमाणपत्र असणे गरजेचे आहे. तरच त्या बचत गटाच्या स्कीम मधून ते ऍप्लिकेशन करू शकणार आहेत. अटी व शर्ती काय आहेत त्याच्यामध्ये? शेळी मेंढी गटाची खरेदी ही खरेदी समितीच्या उपस्थितच करण्यात यावी. तर शेळी मेंढी खरेदी करत असताना त्यांच्या समितीच्या उपस्थितच तुम्हाला करावी लागणार आहे. खरेदी प्राथम्याने पुण्यश्लोक अहिल्यादेवी मेंढी व शेळी विकास महामंडळाच्या प्रक्षेत्रावर उत्पादित झालेल्या शेळ्या मेंढ्यातून करण्यात यावी. तर ही जी आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवी मेंढी व शेळी विकास महामंडळाच्या मार्फत ज्या शेळ्या मेंढ्या आहेत त्यातूनच खरेदी करण्यात यावी असं या परिपत्रकामध्ये दिलेलं आहे. तर महामंडळाच्या प्रक्षेत्रावर शेळ्या मेंढ्या उपलब्ध नसल्यास तसेच महामंडळाकडून ना उपलब्धता प्रमाणपत्र घेऊन शेळी मेंढी गटाची खरेदी खाजगी राष्ट्रीय पशुधन अभियानांतर्गत शेळ्या मेंढ्यांच्या ब्रीडिंग फार्म स्मार्ट प्रकल्पांतर्गत स्थापित शेळी प्रकल्पावरून किंवा खुल्या बाजारातून लाभार्थ्याच्या पसंतीनुसार वजनानुसार करण्यात यावी. तर जर समजा पुण्यश्लोक अहिल्यादेवी मेंढी शेळी यामध्ये जर शेळ्या मेंढ्या उपलब्ध नसतील तर त्यांच्याकडून ना उपलब्ध प्रमाणपत्र घेऊन तुम्ही जे आहे तुमच्या याच्याप्रमाणे तुम्ही खुल्या बाजारातून असेल किंवा दुसऱ्या ठिकाणाहून असेल शेळी मेंढी खरेदी करू शकणार आहात जर त्यांचं नाव उपलब्धता सर्टिफिकेट प्रमाणपत्र असेल तर. सदरच्या शेळ्या मेंढ्या बोकड व मेंढी स्थानिक वातावरणात तग धरतील याची दक्षता घेण्यात यावी. अशा शेळ्या मेंढ्या जे आहे ती तुम्हाला खरेदी करावे लागणार आहेत. प्रकल्पांतर्गत खरेदी करावयाच्या शेळ्या मेंढ्या तसेच बोकड मेंढे यांचे वय 1 ते 3 वर्षे वयोगटातील असणे आवश्यक आहे. तर या प्रकल्पात खरेदी करावयाच्या शेळ्या मेंढ्या पात्र लाभार्थ्यांनी त्याची निवड झाल्यानंतर जिल्हा उपायुक्त पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय यांनी कळविलेल्या दिनांकापर्यंत म्हणजेच 1 महिन्याच्या कालावधीत लाभार्थ्याने शेड निर्मिती व साधन सामुग्री खरेदी तसेच गठीत समिती समवेत शेळी मेंढी गट खरेदी करावेत. 1 महिन्याच्या आतमध्येच तुम्हाला जे आहे तुमचं शेड निर्मिती करून साधन सामग्री सर्व तुम्हाला खरेदी करायची आहे. आणि शेळी मेंढी जी आहे ती जी समिती स्थापन केलेली आहे त्यांच्या उपस्थितीमध्ये तुम्हाला खरेदी करून घ्यायची आहे. लाभार्थ्याने उपरोक्त प्रमाणे विहित केलेल्या कालमर्यादेत शेड निर्मिती व साधन सामुग्री खरेदी तसेच जनावरांची खरेदी न केल्यास अशा लाभार्थ्यांचे नाव मूळ प्रतीक्षा यादीतून शेवटच्या क्रमांकावर ठेवण्यात येऊन पुढील प्रतीक्षाधीन लाभार्थ्यास लाभ देण्यात येणार आहे. जर त्याने 1 महिन्याच्या आतमध्ये जर संपूर्ण कार्यवाही पूर्ण केली नाही तर त्याचं जे नाव आहे प्रतीक्षा यादीतून त्याला ठेवण्यात येणार आहे, सगळ्यात शेवटच्या क्रमांकावर ठेवण्यात येणार आहे. त्यासाठी 1 महिन्याच्या आतमध्ये तुम्हाला संपूर्ण जी आहे तुमचं शेड असेल हे असेल संपूर्ण कंप्लीट करून घ्यायचं आहे. शेड निर्मिती व साधन सामुग्री खरेदी तसेच खरेदी केलेल्या पशुधनाची किंमत योजनेमध्ये निर्धारित केलेल्या किमतीपेक्षा जास्त असल्यास फरकाची रक्कम संबंधित लाभार्थ्यांनी अदा करायची आहे. तसेच पशुधनाच्या खरेदीनंतर पशुधन
वाहतुकीचा संपूर्ण खर्च संबंधित लाभार्थ्याने करावयाचा आहे। पशुधन खरेदी करत असताना जे अनुदान शासनाने जाहीर केलेलं आहे त्यापेक्षा जर जास्त रकमेचं जर आपण जनावर खरेदी करीत असतो तर तो जो फरक आहे ते स्वतः लाभार्थ्याने स्वतःच्या खिशातून पे करायचा आहे। तसंच जो वाहतुकीचा खर्च येणार आहे तुम्हाला बाजारपेठेतून तुमच्या ज्या शेडवरती शेळी मेंढी आणण्यासाठी खर्च लागणार आहे तो स्वतः लाभार्थ्याने पे करायचा आहे। वाटप करण्यात येणाऱ्या पशुधनाचा लाभार्थी व संबंधित जिल्ह्याचे जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त यांच्या संयुक्त नावाने 3 वर्षासाठी विमा उतरवण्यात येणार आहे। 3 वर्षाचा जो आहे तुम्हाला विमा जो आहे तो काढायचा आहे। योजनेमध्ये वाटप केलेल्या शेळ्या मेंढ्या मृत पावल्यास अंमलबजावणी अधिकारी यांच्या संमतीने विम्याच्या रकमेतून लाभार्थ्यास दुसऱ्या शेळ्या मेंढ्या खरेदी करून पुरविण्यात याव्यात। जर तुमची शेळी मेंढी दगावली तर जो विमा काढलेला आहे 3 वर्षाचा तर त्या विम्याच्या पैशामधूनच तुम्हाला शेळी मेंढी खरेदी करून देण्यात येणार आहे। तालुका पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय अधिकारी यांनी लाभार्थ्याचा शेड निर्मिती व साधन सामुग्री खरेदी तसेच पशुधन खरेदी अहवाल, खरेदी पावती, छायाचित्र, लाभार्थ्याचे बँकेचे तपशील, विमा जिल्हा उपायुक्त पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय यांना सादर करावा लागणार आहे। सदर अहवालानुसार जिल्हा उपायुक्त पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय यांनी डीबीटी द्वारे अनुदान हिस्सा लाभार्थ्याच्या बँक खात्यात अदा करावा। तुम्हाला जो आहे डीबीटी मार्फत जी आहे ती रक्कम दिल्या जाणार आहे। या योजनेअंतर्गत वाटप केलेल्या पशुधनाची भारत पशुधन पोर्टलवर नोंदणी लाभार्थी ज्या पशुवैद्यकीय संस्थेच्या कार्यक्षेत्रातील आहेत त्या संस्थेच्या संस्था प्रमुखाने करणे बंधनकारक आहे। तुमचे जे पोर्टलवरती पशुधन जे नोंदणी करायची आहे त्याची जबाबदारी जी आहे पशुवैद्यकीय संस्थेच्या कार्यक्षेत्रातील जे संस्था प्रमुख आहे त्यांची राहणार आहे। तर योजनेच्या अटी शर्तीची पूर्तता करून अंमलबजावणी करण्याबाबतचे बंधपत्र लाभार्थ्याकडून घेण्यात येणार आहे। याच्या अटी शर्ती ज्या आहेत ते संपूर्ण लाभार्थ्याकडून एक बंधपत्र तयार करून घेण्यात येणार आहे। तर ही अशी शेळी मेंढीची जी आहे 50+5 ची जी आहे योजनेची संपूर्ण माहिती ज्या परिपत्रकामध्ये जी आहे ती होती। यामध्ये अनुदान किती होतं, काय होतं रक्कम, ती सर्व आपण पाहिलेले कागदपत्र, पात्रता ही जी आहे ती संपूर्ण माहिती जी आहे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे। जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती प्रेस करून ऑल सिलेक्ट करा म्हणजे अशाच प्रकारे नवीन व्हिडिओ टाकल्यानंतर सर्वात पहिले तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन मिळून जाईल। थँक्यू, धन्यवाद। भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये। चॅनलला जरूर सबस्क्राईब करा। थँक्यू।